काफी दिक्कत हो रही है, बहुत दिक्कत हो रही है। टूरिस्ट इधर उधर और गंदगी कर रहे हैं। हाँ, आपने भी मतलब जी मैं क्लीन करवा रहा हूँ, बाहर का पुट्टी मैं आज उठवाया हूँ, साफ करवाया हूँ। ओके, तो इसी वजह से बहुत दिक्कत हो रही है। बहुत दिक्कत हो रही है। गेट के पास जैसे पुट्टी कर दिए रात में लोग, उसको मैं साफ करवाया। बहुत परेशानी है सर। तो ये कोई इंस्पेक्टर पंचायत इंस्पेक्टर करेगी, ये आपको खोल दोगे, राइट? जी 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 जी, उनका आदेश आ जाएगा, मैं ओपन कर दूंगा। ठीक है, तो आपकी गवर्नमेंट या पंचायत के पास क्या रिक्वेस्ट है? और यही रिक्वेस्ट है कि पब्लिक को देखते हुए, टूरिस्ट को देखते हुए खुलवा दें, असुविधा से बचे। आल्याच्या नंतर आम्ही बघितले टॉयलेटची समस्या, रूमची समस्या, थोड्याशा ज्या काही नैतिक समस्या आहेत त्या आम्हाला या ठिकाणी आढळून आल्या. परंतु ह्याच्याकडे थोडंसं इथल्या जे प्रशासन असेल त्यांनी थोडंसं लक्ष देऊन इथं जी प्रशासनाची जी गैरसोय होती प्रवाशांची त्याच्यावरती थोडंसं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. यासाठी थोडेसे मी इथल्या प्रशासनाला रिक्वेस्ट करेन, कारण का आमच्या महाराष्ट्रामधून देखील अनेक प्रवासी या ठिकाणी पर्यटन स्थळावरती दाखल होतात, येत असतात. 31 डिसेंबरच्या निमित्ताने सर्वजण या ठिकाणी आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी येतात. पण इथे प्रवाशांची गैरसोय न व्हावा यासाठी इथल्या प्रशासनाने थोडंसं या तिकडे लक्ष द्यावं. पर्यटन एवढं लांब तू फिरायला येते आणि ही सोय झाली पाहिजे आणि गव्हर्नमेंटने लक्ष दिलं पाहिजे. आता मागचे 2 दिवस आधी हे बंद आहे. 2 दिवस तुम्ही कसं करायचं? पण म्हणजे दुसऱ्या जागेवर कुठे जायचं? हा, उघड्यावर जाणं काय चुकीचं आहे ना, ते उघड्यावर जाणं चुकीचं आहे. गव्हर्नमेंटनं बघितलं आहे, लक्ष घातलं पाहिजे. एवढे पर्यटन इथे येत आहेत, त्यांची गैरसोय झाली आहे भयानक. लक्ष दिलंच पाहिजे. एवढा मोठं ठिकाण आहे, पर्यटन स्थळ आहे, लोकांची गैरसोय होऊ नये एवढं तरी काळजी घ्यायला पाहिजे. पण तुम्ही आणि पे करून सुद्धा तुम्ही बंद करताय. पेला सुद्धा लोक तयार आहेत, असं काय नाही. फक्त इथं सोय होणं महत्वाचे आणि गरजेचे आहे. आज जेंट्स काय नाही, पण लेडीजला याला त्यांना फार अडचण येणार आहे.